तर आणखी एक महत्वाची अपडेट बातमी, राणा दाम्पत्यांनी रात्रभर हनुमान चालीसाचं पठण केल्याचं कळतंय. सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये हनुमान चालीसाचं हे पठण राणा दाम्पत्याचं सुरू होतं. काल रात्रभर राणा दाम्पत्य हे सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये होते, आधी खारमध्ये होते आणि रात्री उशिरा त्यांना सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये हलवलं आणि त्या ठिकाणी त्यांनी हनुमान चालीसाचं पठण केलं असल्याचं कळतंय. राणा दाम्पत्यानं 101 वेळा हनुमान चालीसा त्या ठिकाणी वाजली असल्याचं आता कळतंय. राणा दाम्पत्याला काल रात्री पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतरची एक महत्वाची बातमी कळतीय. सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये रात्रभर राणा दाम्पत्य होतं, आधी खार पोलीस स्टेशन आणि त्यानंतर कालांतरानं त्यांना सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये हलवण्यात आलं आणि त्यावेळी त्यांनी हनुमान चालीसाचं पठण त्या ठिकाणी केलं असं कळतंय. 101 वेळा हनुमान चालीसाचं पठण राणा दाम्पत्यानं केलं. खरं तर मातोश्रीवर जाऊन चालीसा, हनुमान चालीसा म्हणण्याचं आव्हान राणा दाम्पत्यानं दिलं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये एक प्रकारचा राडा सुरू झाला आणि त्यामध्ये एक महत्वाची बातमी कळते. काल जेव्हा राणा दाम्पत्याला अटक केली मुंबई पोलिसांनी, आधी खार पोलीस स्टेशनला ठेवलं आणि त्यानंतर रात्री उशिरा सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये हलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांनी हनुमान चालीसाचं पठण केलं.